Marathi cinema and the magic and magnitude of Madhuri Dixit. As you know, cinema in our country is taking leaps and bounds and taking big strides, and we keep dividing it with terminology. We keep saying things like regional cinema. No, actually we should just call it Indian cinema and be so proud of it. Marathi cinema is a huge and a powerful part of Indian cinema and has been making some of the most extraordinary films in the last several decades. The most amazing writing, performances and just entertainment that has really won over so many millions of hearts. Dharma Productions has had a very successful foray with even Telugu cinema in the last 2 years, and this is their first foray with Marathi cinema, and I really, really hope with all my heart that this is the first of many, many more to follow, because truly some of the narrative and storytelling that Marathi cinema has is exceptional and beyond words, always. So more power to that cinema and more power to all of these tremendous creative forces who have always contributed to the magic of celluloid. Bucket List is a very special film. It's a special film when you, of course, will see it. It's a special film because it says something special. It's a film about hope, it's about love, and it's about family. And, of course, it's about the beautiful Madhuri Dixit. Madhuri, I think, has done her first Marathi film with Bucket List. And it has always been, I think, almost yearning and wanting for her presence to grace Marathi celluloid with her majestic presence, and I'm so glad that with her first foray into this part of her career that we at Dharma Productions are collaborating and presenting this beautiful film Bucket List that has so much heart. But before I say any further, I want to share a piece of that heart with all of you. Can we please show you the trailer of Bucket List? Releasing on my birthday. So I hope I'm going to be lucky for Bucket List and for you, Madhuri. And I'm sure I will be. And on that note, I'm sure I'd love to share with you the forces behind Bucket List. And I'd like to invite on stage the very talented Sumeet Raghavan, who has been such a super actor and such a mainstream force of Marathi cinema. I've had the pleasure of working with him myself on a reality show and a feature film, both. Sumeet Raghavan, ladies and gentlemen. The very talented Tejas Vijay Deoskar, the director of Bucket List. And of course, last but never the least, the force of Hindi cinema and Indian cinema as of today, Madhuri Dixit. I think they're going to give us chairs to sit. Was that? Oh, you wanted the photo, sir. Okay.
So we're going to open, before actually I open the questions, I'm going to ask everyone individually one question here myself. I'm going to start with you, Tejas. What was the trigger point? Woh shuruaat kya thi? Jab aapne tay kiya ki aapko ye film banani. So what was that initial inspiration that made you want to make this film Bucket List? Hello, check. So actually it started about 2.5 years back when I read a very small news of 2 to 3 lines on internet about an event, which I don't want to disclose right now. Okay. But that event gave me a clear idea that it could very well be a very nice film, and then we all can identify with that. So it started almost 2.5 years back. So I was carrying this idea for almost 1.5 years, and then I was kind of making myself prepared for the reach out to Madhuri ma'am, because I wanted her to be in that. Otherwise, I wouldn't have made the film. Well, I'm going to ask you this next, but before that, I hope you all are now aware through the trailer and even otherwise what a bucket list is. Bucket list is a list of aspirations, of hopes, of desires that you want fulfilled in a certain span of time or in your lifetime. And we all have items on our bucket list. हम सब चाहते हैं कि हम कुछ ना कुछ हमें ज़िंदगी से हम चाहते हैं और वो इस लिस्ट में definitely हो जाता है. So Tejas, if I had to ask you, what is that one big item on your bucket list? Now that one item is ticked off my bucket list, that to work with Madhuri ma'am. The second one is to work with you. Okay. So now that it's up to you if you can let me tick my item. Well, mine, I wanted to work with you, that's happened. Mine I ticked. I wanted to work with Madhuri, that happened. Please don't do that. I've already worked with Sumit, that also happened. No, but definitely, I hope that your bucket list item comes through. Thank you. Sumit, I have to ask you, firstly, what was your feeling when you were narrated or you read the script of Bucket List? Honestly speaking, are you going to say English? No, I'm not Marathi. But, Marathi, say it. When Tejas narrated this story, I thought about the role. तोपर्यंत त्याने मला सांगितलं नव्हतं की कोण आहे चित्रपटात, पण जेव्हा त्याने सांगितलं तर मग तेव्हा नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. तर त्यामुळे अशी ही बकेट लिस्ट सिक्रेट टिक झालेली आहे, कारण आता प्रेझेंट करतो त्यामुळे धर्मा प्रोडक्शन्सचं एक मोठं टिक मिळालेलं आहे. सो आय गेस 2018 कॅन बी मोर बिगर अँड यु नो हॅपियर दॅन दिस. Wonderful, Sumit. And of course, I know exactly what you meant when you said that when you were told Madhuri was going to be the lead actress, there was no question of you saying no. There's no question about it, absolutely. Yeah. Well, I don't blame you, and that would be the right decision to make. But I have to ask you, do you have an item on your bucket list, personally, as an actor, as an individual? There are many items on the bucket list, but I would like to reveal those right now. Okay. But as I told you, 2018 has been kind of very kind to me. My one film is released in February, Aapla Manus. It ran for 50 days. Bucket List is up next, and I'm doing a play called Hamlet. So, isse aur badhkar actor ke liye kya chahiye? Chalo, you've already had some ticks on your bucket list. Sure. Madhuri, the big decision for you to, of course, you know, enter and take a foray into, and I know Madhuri are very discerning in the films you say yes to. In any case, you know, you work on films that you really are passionate about. So, how did this all come about, like your decision to do Bucket List? मला आठवतं की मला मीनाक्षीचा फोन आला, माझी मॅनेजर म्हणाली कोई मराठी फिल्म वगैरे, यु नो तेजस, ही वॉन्ट्स टू मीट यू फॉर सम. आय सेड यू आर शुअर, आय लाईक टू मीट हिम. पण आधी आम्ही एक सिनॉप्सिस मागवला, ही सेंड मी अ स्मॉल लिटल आयडिया अबाउट इट वॉज, आय लाईक्ड इट. आणि मग म्हटलं हां मग बोलवा त्यांना. सो ही केम, नरेशन दिलं मला, आणि मला खूप आवडलं ते, कारण ती आयडिया आणि तो जर्मच एवढा छान होता. पण त्याच्यात काही गोष्टी होत्या की डेव्हलप नव्हतं जास्ती स्क्रिप्ट, म्हणून मी मग त्यांना परत पाठवलं, म्हटलं तुम्ही हे स्क्रिप्ट कम्प्लिटली डेव्हलप करा आणि मग तुम्ही या. सो आय थिंक दे स्पेंड सम टाईम, 6 weeks डेव्हलप करायला ते, आणि मग 6 weeks नंतर ते परत आले. आणि जेव्हा मी ऐकलं स्क्रिप्ट, मी इमिजिएटली म्हटलं यस, आय एम इंटरेस्टेड अँड लेट्स डू दिस. कारण माझ्या बकेट लिस्ट नाही ना
काय आहे तेजस, आय एम जस्ट प्रोजेक्टिंग माय सेल्फ, सच अ नाईस पर्सन, इमिजिएटली येस बोला, बट व्हेरी बॅड बॉय. बट हां, तर किती किती वेळ घेतला मी असा बोलायला देऊ नका त्याला. नाही, इमिजिएटली त्यांनी हो म्हटलं, पण माझ्यापर्यंत ते पोहोचायला थोडा वेळ लागला. मीनाक्षी कुठे आहे? I love the way I just laughed. I never understood anything. I just laughed because you all laughed. So even I laughed. So anyway, मला आवडलं स्क्रिप्ट आणि म्हणून मी म्हणजे हा डिसिजन घेतला की ही फिल्म करायची. कारण खूप एक इंटरेस्टिंग जर्नी आहे एका स्त्रीची, एका गृहिणीची. आणि मला वाटलं ते छोटे छोटे जर्नीज जे ती घेते दे आर व्हेरी इंटरेस्टिंग. आणि आय थिंक दे आर wonderful as well as you know, very entertaining, and it has a very deep meaning which I really and very relatable. I mean, any woman, any man in the audience can also relate to it, because this is not a question of being a woman or a man. It is a question of dreams, aspirations, desires, you know. So I hope you guys like it. No, I'm sure they will, because I have to say, जब मैंने ये फिल्म देखी और जब तेजस ने मुझे ये अपनी फिल्म दिखाई, तो I felt के, you know, I literally felt my face was hurting at the end of the film, because I had smiled right through the film. Like एक होता है, एक sunshine की जैसी है ये फिल्म. You know, वो मुस्कुराहट चेहरे से जा ही नहीं रही थी, आंखों में आंसू भी आ जाते थे, but फिर भी वो मुस्कुराहट नहीं जाती थी. And I think that's the one huge factor of Bucket List, is that it is a true blue entertainer, but with a solid heart. It entertains you, it engages you, it moves you, but you don't stop smiling. Just like Madhuri's beautiful smile, you don't stop smiling. It's an endless feeling. And thank you so much for sharing your thoughts on Bucket List. And I'm going to open the questions to everybody, to the illustrious members of our media today. And thank you again for showing up in such large numbers. And we really, really feel very, very gratified that you've come here to support our film. We'd like you, of course, to ask us anything you have related to the film. Hi, Madhuri. Towards your... माधुरी, इस फिल्म में आप रणबीर के साथ भी एक सीन में नजर आ रही हैं. रणबीर ने कैमियो किया, इससे पहले आपने एक गाने में उनके साथ काम किया था, और इसमें रेणुका शाहने भी नजर आ रहे हैं. उनके साथ आपने एक आइकॉनिक फिल्म की थी, बहुत पॉपुलर. उन दोनों के साथ काम करने का अनुभव कैसा रहा, अगर कुछ बताएं आप? बहुत ही अच्छा रहा. रेणुका शाहने, मुझे याद है जब हमने हम आपके हैं कौन की थी, तो पहली बार मैं उनसे मिली थी, तो जैसे ही हम मिले पता नहीं कनेक्शन हो गया, क्योंकि हम दोनों महाराष्ट्रियन हैं. वी वर बोथ यू नो फ्रॉम द सेम काइंड ऑफ बैकग्राउंड एंड यू नो द कल्चरल. आई थिंक देयर वाज जस्ट अ वेरी नाइस कनेक्ट, और वो बरकरार रहा. और जब इस सब्जेक्ट की बारी आई और जब तेजस ने मुझे कहा कि इस रोल के लिए थिंकिंग ऑफ इट ऑफ रेणुका, आई सेड वही होनी चाहिए. आई डोंट वांट एनीवन एल्स डूइंग दैट रोल, आई वांट हर. और बीच में थोड़ा सा कुछ एक प्रॉब्लम सा आ गया था जहाँ वो नहीं कर पा रही थी. मैंने फोन उठाया, मैंने बोला रेणुका, यू आर नॉट डूइंग दिस फिल्म. सो नो, आई एम डूइंग इट. तो वैसे ही मतलब एक बहुत ही अच्छा कनेक्ट है. और इस फिल्म में भी हमारा जो रिलेशनशिप है दोनों का, उसमें वी वर सिस्टर्स, इसमें वी हैव अ स्लाइटली डिफरेंट, अ मोर इमोशनल बॉन्ड विद ईच अदर, एंड विच इज़ वेरी इंटरेस्टिंग एंड वेरी ब्यूटिफुल. और ऑफ कोर्स रणबीर कपूर के साथ देयर इज अनदर करण जौहर कनेक्शन देयर. इट वाज हिज फिल्म, ये जवानी है दीवानी, धर्मा फिल्म्स. और उसके लिए मुझे करण ने कहा था, एक बहुत इंटरेस्टिंग गाना हम कर रहे हैं, एंड वी वांट यू टू डू इट, बिकॉज इट वाज रणबीर कमिंग ऑन द स्क्रीन फॉर द फर्स्ट टाइम इन सम, इट्स लाइक द फिल्म बिगिंस विद दैट. एंड वहाँ पे ही मीट्स दिस वेरी मिस्टीरियस काइंड ऑफ अ वुमन, और उसके साथ एक छेड़छाड़ हो जाती है वहाँ पे. और मैंने गाना सुना, मुझे बहुत अच्छा लगा उसका बीट और रिदम और उसका. सो आई सेड यस, लेट्स डू इट बिकॉज आई थिंक रणबीर इज ऑल्सो वन ऑफ माई फेवरेट एक्टर्स. बहुत अच्छा काम करते हैं वो, और आई रियली अप्रिशिएट हिम. तो दोनों ने जब हमने डांस किया और वी हैड अ ब्लास्ट, the chemistry was great. Or so for this scene we thought of him. They just came to me, how about, I said, who? Ranbir. I said yes, let's do it. And of course maine bola maine to haan kar diya, he should say yes. But he was so gracious, so wonderful, so such a charming boy. He said yes, and he's a part of this film, and we are so happy about that. No,
No, that bucket, the name is the same maybe, but that film is very different from this film. Well, first of all, let me answer why so late and why now? And I say, why not? Why not now? Better late than never. You know, I was waiting for the right script to do a Marathi film, and I thought this would be a great script for me. It talks about a housewife, an everyday woman, how she gets lost in her own, you know, things she does for her family, for her children, for her husband, for her in-laws, for her mother, for her father. And somewhere she loses herself, she forgets who she is. And when she goes on this little journey, when she does these little things, trying to complete somebody else's bucket list, she finds herself. And she finds that she wants to do it. And I think it's wonderful because every woman, I was also a housewife for a brief period. And they all go through this, so it's a very relatable thing. And I thought it would be great to do this film. This is Jayanti from Zee Chobistas. The second. Yeah. Madhuri, tumcha vaadhdivas ahe 15 mela aani karanchcha vaadhdivas ahe 25 mela. Tar mala vaatte he khup chhan celebration asel mhanje karanchsathi to special asel karan tyancha vaadhdivshi ha cinema release hotoy. Pan tumcha vaadhdivasala kay special asnar ahe yanda? I think bucket list yete, hi film yete, hachits utsukta will be very special for me. Maja birthdayla, ani release hoto e karanja birthdayla, which is wonderful. I think me madhe khub sare birthdays hai, and we all will be celebrating right from my director to one who's presenting. So we all are may people, ani may we be happy with the results. माधुरी एक सवाल और कि आप करण जौहर की अगली फिल्म कलंक भी करने वाली हैं पहले श्रीदेवी उसको उनको कर, उस फिल्म को करने वाली थी अनफॉर्चुनेटली वो हमारे बीच में नहीं है उस फिल्म के बारे में अगर कुछ बता पाए बिल्कुल नहीं वो क्या है अगले साल अप्रैल में रिलीज होनी है हम किस महीने में है मई में तो एज अ प्रोड्यूसर मैंने इनको परमिशन ही नहीं दिया उस फिल्म के बारे में बात करने का ऑल टाइम वो अभी अगले में अगले अप्रैल में उसका प्रेस कॉन्फ्रेंस होगा तब उस फिल्म के बारे में आप जरूर पूछिएगा अब क्या है इस फिल्म का नाम हेलो माधुरी मैम इतने इतने माधुरी मैम ऑन लेफ्ट ऑफ योर लेफ्ट माधुरी मैम कैन यू टेल मी अबाउट इन रियल लाइफ अबाउट योर बकेट लिस्ट माजी बकेट लिस्ट इज ऑलवेज एक्सपैंडिंग आई टेक अप चैलेंजेस एंड वंस इट्स डन आई टेक अप न्यू वंस सो इट नेवर एंड्स इट जस्ट कीप्स गोइंग ऑन मराठी फिल्म नक्कीच माझ्या बकेट लिस्टवर होती बिकॉज आय रिअली वॉन्टेड टू डू वन अँड द फेज दॅट मराठी फिल्म आय थिंक इट्स इन द गोल्डन इरा द मराठी फिल्म्स सच गुड सब्जेक्ट्स मेकर्स टेक्निकली दे आर सो गुड द सब्जेक्ट्स दॅट दे हँडल आर वंडरफुल कॉन्टेंट इज सो गुड तर त्याच्यामुळे आय थिंक इट इज वन ऑफ द बिगेस्ट थिंग्स फॉर मी की मी ही मराठी फिल्म करते तर इट्स वन ऑफ द बिगेस्ट थिंग्स ऑन माय बकेट लिस्ट विच आय हॅव क्रॉस्ड आउट कारण मी मराठी फिल्म केली म्हणून नाही असं काय नाही मी केलेली एकदा खूप आधी तामिळ फिल्म विच नेव्हर गॉट ऍक्च्युअली कम्प्लीटेड आय हॅड डन अ तामिळ फिल्म बिफोर बट अनफॉर्च्युनेटली इट डिडंट गेट कम्प्लीटेड हो खूप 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 रिहर्सल केली त्याच्यासाठी खूप प्रॅक्टिस केली आणि मला म्हणजे माहिती नव्हतं आणि आय एक्सपिरियन्स इट फर्स्ट अँड हाऊ हॅवी दोज मोटर बाईक्स आर yeah, it was one of the challenges I faced. Maybe something else from my bucket list was ticked. Hi Madhuri, Centerla, Prerana from TV9 Marathi. Madhuri, पहिलाच मराठी सिनेमा त्यामुळे अर्थातच माधुरीचा डान्स बघण्याची सगळ्यांना उत्सुकता आहे मराठी सिनेमामध्ये तर म्हणजे ट्रेलरवरून वाटतं की एखादा डान्स जो आहे माधुरीचा मराठी गाण्यावर इथे बघायला मिळेलच तर तो अनुभव तेजस सांगेल तुम्हाला आता त्याच्यासाठी फिल्म बघायला पाहिजे ना म्हणून तर ट्रेलर काढलं की त्याच्यामध्ये तुम्हाला झलक दिसली आहे आणि फिल्ममध्ये दिसेल कारण काय म्हणजे इथे मला एक छोटीशी स्टोरी सांगायची आहे की आम्ही काही कारणासाठी आशुतोष सरांशी या स्क्रिप्टबद्दल डिस्कस केलं होतं गोवारीकर तर त्यांनी मला विचारलं की अरे माधुरी डान्स करणार आहे ना मी म्हटलं की असा जरा विचार केला तर मला ते म्हणे की महाराष्ट्र मारेल ना तुला
जर डान्स नाही केला तर त्याच्यामुळे वी हॅव मेड शुअर की आम्ही सेफ असू. हाय करण, निलिमा कुलकर्णी, न्यूज 18. खूप छान वाटलं, एक तर खूप मस्त ट्रेलर सुद्धा आहे. करणला मराठी कळतं विचारलं. पहिल्या मराठी सिनेमासाठी करण, तुझं मनापासून अभिनंदन तुमचं. आणि आणखी मराठी सिनेमे तुम्ही आणणार आहात का? और मराठी बकेट लिस्ट में भी था दैट आई वुड प्रेजेंट एंड प्रोड्यूस मराठी फिल्म्स. इन फैक्ट हाल ही में एक और स्क्रिप्ट मुझे आया है जो मुझे बहुत अच्छी लगी एंड आई वॉन्ट टू एक्चुअली डू मच मोर इन ऑल इन लैंग्वेजेस ऑफ इंडियन सिनेमा. आई थिंक मैं यही चाहता हूँ कि हम धर्मा प्रोडक्शंस हम अपने आप को इस तरह एम्पावर करें कि हम हर लैंग्वेज के अंदर यू नो घुस जाएं और वहाँ अपना अपना जो जो है अपना टैलेंट या अपनी एबिलिटीज वहाँ उस सिनेमा में दिखाए. बिकॉज ऑलरेडी मुझे जब भी मैं देखता हूँ बहुत सारी मराठी फिल्म. ऑलरेडी हम सायराट को भी रीमेक कर रहे हैं तो वी बीन ट्रैकिंग ऑल काइंड ऑफ सिनेमा मेड इन द कंट्री एंड वी होप टू बी अ पार्ट ऑफ ऑल दैट इन द नियर फ्यूचर. मी इथे ज्योती व्यंकटेश बोलतो. हॅलो. पुरे कारण अबोधपासून आतापर्यंत तुम्हाला इंटरव्ह्यू करत करत आलो आहे. मी माझं मराठी बरोबर आहे ना? ठीक आहे ठीक आहे. अच्छा टेल मी, वेन यू गॉट दिस रोल व्हॉट काइंड ऑफ प्रिपरेशन यू हॅव टू डू विच यू आर नॉट डन अर्लियर एज फार एज हिंदी फिल्म आर कन्सर्न एक्सेप्टिंग राइडिंग द मोटर बाईक. Other internal preparation, what kind of thing you did? Well, first of all, मराठीत बोलायचं आहे आणि जेव्हा माझे प्रेक्षक येतील मराठी फिल्म बघायला तेव्हा मला माहिती एकदम काय म्हणतो सूक्ष्मपणे ते बघणार. तर फिल्ममध्ये पण मला खूप मदत मिळाली ह्यांची. सूक्ष्मपणे बघणार आहेत त्याच्यामुळे थोडंसं मराठी आम्ही वी मेड शुअर दॅट इट वॉज ऑलवेज राईट द राईट इंटोनेशन. आणि प्रेपरेशन म्हणजे जेव्हा तुम्ही एक कुठचाही रोल घेता तेव्हा एक मेंटल प्रिपरेशन असते वेअर यू वर्क ऑन युअर कॅरेक्टर अँड यू वर्क ऑन कॅरेक्टरिस्टिक्स अँड यू नो यू वर्क ऑन सम ऑफ द डायलेक्ट थिंग्स अँड द जनरल म्हणजे अंगाला तसदी देईल असं फक्त एकच त्याच्यात हा होता जे मोटर बाईक मला शिकावी लागली. पण अदरवाईज इट वॉज फन अँड गेम. आणखीन एक गोष्ट होती, त्यांना डी ग्लॅम व्हायचं होतं. ते आम्हाला खूपच त्रास गेला त्यांना डी ग्लॅम करायला कारण की कॅरेक्टरची गरज होती तशी. त्यामुळे त्यांना मेकअप नाही केला तरी सुद्धा त्या सुंदरच दिसतात. त्यामुळे तो आमचा त्यांना जास्त मेहनत घ्यावी लागते त्याच्यावर. अँड आय वॉन्टेड टू आस्क वन थिंग, साई इज शी एन ऍक्ट्रेस ऑर जस्ट रेफरन्स ऑफ साई इन द फिल्म? कहां पे हो भाई? त्यासाठी तुम्हाला फिल्म बघावी लागेल. हाँ बोलो ना भाई, कहाँ पे हो? सुमित, तुमचा अनुभव कसा होता? कारण समोर फन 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 पहिला सिनेमा आणि मला वाटतं रोमँटिक गाणं चित्रित केलंय आणि अनेक सीन्स आम्ही केले तुमचे प्रोमो मध्ये, तर कधी असं जाणवलं का की प्रेमी माधुरी दीक्षित बरोबर? नक्कीच नक्कीच, म्हणजे त्यात अजिबातच वाद नाही. फक्त एवढंच आहे की माधुरीची पहिली फिल्म आहे, मी एक फिल्म सिनियर आहे तिच्यापेक्षा बस. पण जोक सपाट, खूप दडपण आलं होतं. दडपण म्हणण्यापेक्षा आय मीन शी इज द डिवा ऑफ इंडियन सिनेमा असं मी म्हणेन. म्हणजे नुसतं हिंदी सिनेमा नाही किंवा मराठी चित्रपट नाही. जेव्हा माधुरी दीक्षित हे नाव जेव्हा घेतलं जातं तेव्हा सगळ्यांचेच डोळे मोठे होतात आणि त्यांचे जबडे खाली पडतात. तसंच माझं झालं जेव्हा तेजसने मला सांगितलं की तुझ्या ऑपोजिट, तेव्हा अजूनही मला धडधड होते की अच्छा माझ्या ऑपोजिट माधुरी दीक्षित आहे. आणि मग ते रोमॅन्टिक नंबर एक आहे आमचं आणि खरंच खूप खूप मजा आली. एक फॅन मोमेंट तर होतीच, फॅन बॉय मोमेंट होतीच माझी जी थ्रूआउट राहील. आत्ता पण मी तिच्या बाजूला बसलो तर मला असे गूजबम्स येत आहेत. पण एक आहे की हे आपल्याला विसरून काय म्हणू त्याला की इतके दिवस काम केल्यानंतर कुठल्याही प्रोजेक्टकडे बघण्याची जी दृष्टी असते ती किती नॉर्मल आहे आणि ती किती नॅचरल आहे असं या ॲक्ट्रेसकडनं कळतं आपल्याला. की 30 वर्ष झाली आहेत आज माधुरीला हिंदी फिल्म्समध्ये काम करून, पण वेन शी वॉज वेन वी आर डुईंग सीन्स फॉर बकेट लिस्ट तेव्हा असं वाटलंच नाही की एवढ्या सिनियर ॲक्टर्स बरोबर काम करतोय एक्सपिरियन्स वाईज. तर त्यामुळे हे खूप शिकण्यासारखं आहे की काम सर्वात महत्त्वाचं आहे. तर
अशा काही काही गोष्टी असतात ज्या आपण सतत शिकत असतो. हा चेंज आमच्यासाठी खूपच छान आहे, म्हणजे बायकांसाठी फिल्म्समध्ये इट्स अ वंडरफुल चेंज बिकॉज लवली फिल्म्स आर बीइंग मेड, डिफरंट सब्जेक्ट्स आर बीइंग हँडल नॉट ओनली इन मराठी बट ऑल्सो हिंदी फिल्म्स अँड पीपल आर ॲक्सेप्टिंग दॅट, दे आर वॉचिंग इट, दे आर एन्जॉईंग दोज काइंड ऑफ फिल्म्स अँड वॉट एल्स कॅन अ वुमन आस्क फॉर. माधुरी मॅम, हॅलो, वी हॅव लास्ट टू क्वेश्चन्स लेडीज अँड जेंटलमन इन द हाऊस. माधुरी मॅम अरे आय एम अ व्हेरी बिग फ्लॉप ऍक्टर, माय नो फिल्म रन्स, नोबडी शुड कास्ट मी इन एनी मूवी. आय हैव गिवन टू फिल्म्स एज अ व्हेरी बिग डिझास्टर रिसेंटली, वन बॉम्बे वेलवेट एंड द अदर वन वाज कॉल्ड वेलकम टू न्यूयॉर्क. आय एम अ व्हेरी बिग फ्लॉप ऍक्टर, सो आय शुड नॉट बी टेकन ऍट ऑल, नो वायबिलिटी विथ मी. शानदार आई एक्टेड इन दैट ऑल्सो, चलो एज कैमियो स्टफ स्टिल, बट एज कैमियो तो आई गेट दिल वाली दुल्हन ले जाएंगे, आई एम ओनली गोइंग बाय दैट. माधुरी दिस इज प्राची फ्रॉम राजश्री मराठी सेंटर. तुमचं सुमेध बरोबर काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता? तुम्ही आता ट्विट पण केलेलं त्याच्याबद्दल, तर त्याच्याबद्दल सांगा. वेल इट वॉज वंडरफुल. एक तर ही इज अ व्हेरी व्हेरी, डोंट लिसन, क्लोज युअर इयर्स, ही इज अ सुमेध. ओ सुमेध, आय थॉट यू सेड सुमित, यू सेड सुमेध. Sumedhi. Okay. Anyway, you also a good actor. You also a very good actor. Sumedh, I mean, he's a budding actor. There was one very difficult scene he had. Jacha thoda sa, you see a little reference to that scene in the hospital. I think he's done it so beautifully. And there's another one where he comes home. And I was very amazed. I was surprised at how he's a very young chap, I would say. But when he did the scenes, there was a lot of maturity with which he did it, and I thought that was very good. So congrats. Madhuri ma'am. Yes. This is Rashmi from Samna Online. मला विचारायचं असं होतं की तुम्ही या पूर्ण ट्रेलरमध्ये मी बघितलं की तुम्ही हिरवे हिरवे गार गालीचे बालकवींची कविता म्हणताय, तुमची फेवरेट कविता कुठली आहे आणि ती मला म्हणजे तुम्ही ऐकून दाखवाल तर फार बरं वाटेल. खबरदार जर टाच मारुनी वाल पुढे चिंधड्या, उडविन राई राई एवढ्या. थँक यू. करण सर, हॅलो, जरूर सीखना चाहूंगा, आप मुझे बता दो मैं बोल दूंगा. हिरवे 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 गार गालीचे गार गालीचे. What does that mean? हरित तृणांच्या मखमालीचं. Thank to you. Thank you, ladies. Karan, last question. Vinay here from Maharashtra Times. Sir, big, अभी अगर देखा जाए रीजनल मूवीज में बड़े प्रोडक्शन ज्यादा करके इन्वॉल्व हो रहे हैं, तो उसके पीछे क्या रीजन होगा, आपका क्या कहना? पैसा. और क्या रीजन हो सकता है? मैं झूठ भी बोल सकता हूँ आपको. नहीं नहीं. इट्स वेरी इम्पोर्टेंट, क्योंकि क्या है, हम हर कोई क्रिएटिव इंडस्ट्री जो है ना, वो कॉमर्स और आर्ट का मिश्रण होता है. तो हम जानते हैं कि आर्ट को बेचना उसे कॉमर्स बोलते हैं. तो आई रियलाइज कि देयर इज ट्रेमेंडस पोटेंशियल इन ऑल दी सिनेमाज वेयर हम अच्छा कॉन्टेंट भी दे सकते हैं ऑडियंसिस को, और एक और जरिया हो जाता है टू एक्चुअली एड टू योर इंटायर बैलेंस शीट एट द एंड ऑफ द ईयर. तो हमारा ये है कि हम चांस पे डांस वाले होते हैं, हम बिजनेसमैन होते हैं, तो हम जहां अपने मौका देख लिया हमने वहां चौका मारने की हमने उम्मीद रख ली. आई थिंक मराठी सिनेमा इज आउटस्टैंडिंग, सम ऑफ द फाइनेस्ट फिल्म्स ऑफ द ईयर आर मेड फ्रॉम मराठी सिनेमा, एंड आई वाज वेरी हैप्पी एंड वेरी प्राउड टू कोलैबोरेट विद बकेट लिस्ट विद सच ट्रेमेंडस फोर्सेस लाइक तेजस एंड द एंटायर प्रोड्यूसिंग क्रू ऑफ दिस फिल्म with an exemplary talent like Madhuri Dixit and such a prolific actor in Sumit and the rest of the wonderful cast that I see here in abundance. All of you are amazing in the film, like happiness. So on that note, before we end this Q&A, I have to say ki aap zarur jaake dekhiyega, ye 25 May ko release hone wali hai. Share kijiyega is trailer ko, participate kijiyega in the promotions of the film, and thank you so much again. You know, aap hain to isliye hum yahan aapke samne baithe hue hain, aur aapki wajah se hum ye lagatar koshish karenge ki hum aapko entertain kare, and we constantly come back with such amazing work like we have with this film. So thank you everyone, thank you very much. Thank you.
before that, before we announce, I have special people that I'd like to invite on stage. I would like to invite on stage the producers from Dark Horse Cinemas, which is Jamash Bapuna and Amit Parikh. From Dar Motion Pictures, Vivek Rangachari. From Blue Mustang Creations, we have Aarti Subedar and Ashok Subedar. And we have Tejas with us. And from Dharma Productions, I have Apurva Mehta, who's the CEO of our company, and Anil Thadani, who's presenting the film. Thank you. Each one of these are responsible for actually presenting this film. We have all multiple producers, and I'd like to thank our presenters who we collaborate with a lot, Anil Thadani for Mehe Films, and Apurva Mehta, the CEO of Dharma Productions, who works relentlessly to make sure that we get this film appropriately, efficiently, and effectively amongst our audiences. Thank you so much, guys, and I'd like to now have the cast and the director on stage and invite the wonderful cast of Bucket List on stage. All of them have spectacularly added to the magic of this beautiful film, and we request all of you to join us on stage, please. Arjun, Rohan, Rohan, Pradeep Kaka, Shubhatai, Vandanatai, Sumedh, Rutika, Mandar, Sachin, Chandu, sorry, Chandrakant, Sonavane. And please, Azun, who are you? I don't know. Devashri. Azun, who are you? Please, Azun, who are you? I don't know. Jitu Kulkarni and Omkar Hardikar. Raj, please. अजून कोणी असतील मला इथून दिसत नाही प्लीज सगळे वर या जॉइन अस प्लीज करण कॅन यू जॉइन अस प्लीज सेंटर Thank you.
सुधर नीचे अशोक चालू कर दिया अभी किधर है तुम पहुंचो चलाते नहीं ना तो पड़ जाते इधर समझा ना अपन ही साहब सेल्फी लेके आ दो चल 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 देखे किसी के साथ थैंक यू